राज्यामध्ये काल 84 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे। नव्या रुग्णांपैकी 32 रुग्ण मुंबईमधले आहेत, ठाण्यामधले 16 रुग्ण, त्याचबरोबर नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, नाशिकमध्ये प्रत्येकी एक रुग्ण आढळून आलाय। पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीमध्ये 3, साताऱ्यामध्ये 3, 2 कोल्हापूर जिल्ह्यामधले तर 1 कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्रामधला आहे। तसंच 3 रुग्ण हे सांगली महानगरपालिका हद्दीमधले आहेत। त्यामुळे राज्यामधील एकूण कोरोना रुग्णांची संख्या आता 681 वर पोहोचली आहे। राज्यामध्ये 467 सक्रिय रुग्ण आहेत। राज्यामध्ये पुरेशा कोरोना व्हायरस चाचण्या आहेत, त्याचबरोबर उपचार सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत। त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन आरोग्य विभागाने केलेलं आहे। तर आपण पाहतोय राज्यामध्ये आता सक्रिय रुग्ण कोरोनाचे 467 इतके आहेत। कालही नव्या रुग्णांची नोंद झालेली आहे, मात्र नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन आरोग्य विभागाने केलेलं आहे।